हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू भक्तीज किचन। आज आपण व्हेज बटाटा ऑमलेट कसे करायचे ते बघणार आहोत। त्यासाठी आपण 2 ते 3 किसून घेतलेले बटाटे, बेसन पीठ, एक चिरून घेतलेला कांदा, तेल, चवीनुसार काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, चीज आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे। प्रथम आपण बटाटा ऑमलेटचे बॅटर तयार करून घेऊया। त्यात चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर, चिरून घेतलेला कांदा, चिरून घेतलेला टोमॅटो आणि किसलेला बटाटा टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। अशा प्रकारे आपलं हे ऑमलेट साठी बॅटर तयार झालेलं आहे। आता आपण तव्यावर ऑमलेट तयार करून घेऊया।
अशा प्रकारे आपले हे बटाटा ऑमलेट तयार झालेलं आहे। आता आपण ते सर्विंग डिशमध्ये सर्व करून घेऊया आणि त्यावर थोडंसं चीज टाकून गार्निश करून घेऊया। अशा प्रकारे आपलं बटाटा ऑमलेट तयार झालेलं आहे। तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा।